बिबट्यांच्या मुक्त संचारामुळे पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे। बिबट्याच्या मुक्त संचाराविरोधात आज संगमनेर तालुक्यामध्ये जनआक्रोश आंदोलन केलं जाणार आहे। प्रांत कार्यालयावर शेतकरी आणि ग्रामस्थांचा हा मोर्चा धडकेल आणि या आंदोलनामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत। तर सातत्यानं होत असलेले बिबट्यांचे हल्ले त्यामुळे तिथले नागरिक भयभीत झालेले आहेत आणि आता त्या संदर्भात शेतकरी आंदोलन करणार आहेत। शेतकऱ्यांनी जनआक्रोश आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे। एसडीओ कार्यालयावर आज ते मोर्चा सुद्धा काढणार आहेत। संगमनेरमध्ये बिबट्यांविरोधात नागरिक आक्रमक झालेले आहेत। सातत्यानं या संदर्भातल्या बातम्या आपण झी24 तासवर पाहिलेल्या आहेत आणि आज त्या ठिकाणी संगमनेरकर आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे।